विद्यार्थ्यांसाठी देखील सांगितलं की जोपर्यंत एज्युकेशनल सिस्टीम मधला प्रत्येक घटक हा लसीकरण करणार नाही त्यावेळी त्यांना देखील बोट दाखवण्याची संधी आहे, म्हणून यांचं 100% झालं पाहिजे. आणि विद्यार्थ्यांना देखील आज मी विनंती केलेली आहे, आणि विद्यार्थ्यांनी जर केलं नाही तर मी आज जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करून घरोघरी देखील लसीकरणाची मोहीम आपण राबवतोय, पण 100% लसीकरण झालं पाहिजे या मताचे आम्ही सगळे आहोत. म्हणजे लसीकरण नाही झालं तर कॉलेजात येता येणार नाही असं काही आहेच ना. 2 लस जर दिलेलं नसतील तर कॉलेजमध्ये येता येणार नाही, आणि भविष्यामध्ये ऑफलाईन ऑनलाईन आम्ही दोन्ही सब्जेक्ट ठेवलेला आहे. उद्या ऑनलाईन जर बंद झालं, काही काळानं आम्हाला ऑनलाईन बंद करावं लागेल, मग ऑनलाईन बंद झालं आणि एकच जर डोस झालेला असेल आणि तो जर येऊ शकला नाही विद्यापीठामध्ये किंवा महाविद्यालयामध्ये, त्याची आम्ही रजा धरणार. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी विद्यार्थ्यांनी देखील त्याचा विचार करावा, पालकांनी देखील विचार करावा आणि पुढे निर्णय घ्यावा. स्पष्टपणे हे सांगा, हे घर दिला नाही देणार जाणार नाही हे स्पष्टपणे तुम्ही सांगताय. मी सांगितलं ना, पहिलं नोटीस दिली जाईल, त्या नोटिसीस नंतर जरी लसीकरण झालं नाही तर तो नाईलाजानं पर्याय आम्हाला काढावा लागेल. परीक्षे संदर्भात राज्यभरातल्या विद्यार्थ्यांसाठी आता ही परीक्षा सुद्धा आधी मधल्या काळात काही या संदर्भामध्ये सुद्धा आम्ही क्लिअर कट कुलगुरूंना सूचना केलेल्या आहेत. कुलगुरूंना हे अधिकार दिलेले आहेत, विद्यापीठांना अधिकार दिलेले आहेत. जास्तीत जास्त विद्यार्थी आता वर्गामध्ये आले पाहिजेत, त्यांनी ऑफलाईन परीक्षा दिली पाहिजे, अशा पद्धतीची यंत्रणा कुलगुरूंनी तयार करावी, अशा स्पष्ट सूचना आहेत. पण नाईलाजानं ज्या विद्यार्थ्यांना वर्गामध्ये येताच येणार नाही, आता कोविड आपलं जो कोवॅक्सिन आणि कोविडशील्ड या 2 आहे, तर एकाचा जो पिरियड आहे तो 28 दिवसाचा आहे आणि एकाचा पिरियड 84 दिवसाचा आहे. मग आता जर लस आम्ही एका विद्यार्थ्याला दिलेली आणि तो 84 दिवसानंतर येणार असेल आणि त्याला जर परीक्षा द्यायची असेल, त्याचा आम्हाला सहानुभूतीपूर्वक विचार केलाच पाहिजे. पण 2 डोस घेतलेले आहे आणि काही कारण सांगूनच ऑनलाईन द्यायची आहे, तर अशा विद्यार्थ्यांसाठी सध्या ऑफलाईन घेण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. मला वाटतं की ट्युशन फी माफ होणार नाही. ट्युशन फी माफ करताना ऑलरेडी शिष्यवृत्तीचा बेनिफिट हा विद्यार्थ्यांना मिळत असतो. त्याच्यामुळे ग्रंथालय फी असेल, अन्य ज्या काही फी असतील, जिथं ज्या आयुधांचा वापरच झाला नाही पण त्याला फी आहे. कुलगुरूंनी जो निर्णय घेतला तो ट्युशन फी माफीचा आहे. नाही, ठीक आहे ना, तो कुलगुरूंना स्वायत्त अधिकार आहे ना. आज मला फीचे निर्णय घेत असताना FRI कडनं घ्यावे लागतात आणि विजय असलिया जे माजी न्यायाधीश आहेत त्यांच्या कमिटीकडनं जो अहवाल येईल त्याची आम्ही अंमलबजावणी करू आणि दुसरी देखील कमिटी आम्ही नेमलेली आहे. पण आज मात्र एक निर्णय घेतलेला आहे की दुष्काळग्रस्त भागामध्ये जास्तीत जास्त फीच्या बाबतीमध्ये विद्यापीठाने आणि महाविद्यालयानं निर्णय घ्यावे, अशा स्पष्ट सूचना आणि विनंती मी केली.